अनंत टीदे रिफ्रेश हमी। पर्यटकांना भुरळ घालणारे करूळ भुईबावडा घाटांमधील धबधबे प्रभावित झाले आहेत। पर्यटकांसाठी पर्वणी ठरलेल्या वर्षा पर्यटनाचा आढावा घेतलाय आमचे वैभववाडीचे करस्पॉन्डंट श्रीधर साळुंखे यांनी। पाहूयात। कोकण म्हटलं की निसर्गाने दिलेलं असं भरभरून असं दान आपण पाहायला मिळतो की अनेक पर्यटन स्थळं आहेत। कोकणात जिथे जाल तिथे आपण निसर्गानं एक अद्भुत असा चमत्कार केलेला आपल्याला पाहायला मिळतो। आणि पावसाळी मोसमात आपण जर पाहिलं तर कोकणातली जे धबधबे आहेत ते सर्वांच्या आकर्षणाचा विषय असतो। आपण आता अशाच एका धबधब्यावरती जिथे आपण आहोत हे आपण आहे करूळ घाट मार्गाच्या पायथ्याशी असलेला हा धबधबा आहे। अगदी करूळ चेकपोस्टपासून 2 किमी अंतरावरचा हा धबधबा आहे। जो धबधबा आहे तो सर्व पर्यटकांना खुणवत असतो। याचप्रमाणे घाटात साधारणतः 9 ते 10 धबधबे आहेत ते देखील प्रवाहित झालेले आहेत। आता जून महिन्याची अखेर आहे। गेल्या 4 दिवसापासून कोकणात अगदी मोठ्या प्रमाणावरती पाऊस झालेला आहे आणि त्याचं रूपांतर आहे हे आता हे धबधबे प्रवाहित झालेले आहेत। आपण पाहू शकता की माझ्या मागे आहे हा धबधबा आहे। अगदी मनमोहित करणारा हा धबधबा आहे। असेच धबधबे आहेत ते पुढे घाटात देखील आहेत। याच प्रकारे धबधबे ही भुईबावडा घाटात देखील आहेत। अनेक पर्यटक या धबधब्यांवरती आनंद लुटण्यासाठी येत असतात। सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर आंबोली एक पावसाळी पर्यटनाचं एक मोठं ठिकाण मानलं जातं। मोठ्या प्रमाणावरती पर्यटक येतात। त्याच्यानंतर आपण सावडाव आहे अशी अनेक जी ठिकाणं आहेत त्या ठिकाणी धबधबे आहेत जे पर्यटकांना आकर्षित करीत असतात। तशाच प्रकारे जे धबधबे आहेत ते करूळ आणि भुईबावडा या घाट मार्गात ठिकठिकाणी आहेत तिथे आपल्याला पाहायला मिळतात। मोठ्या संख्येने पर्यटक आहेत ते विकेंडला या धबधब्यांवरती येत असतात। मात्र यावर्षी थोडा पर्यटकांना हिरमोड करणारी बातमी आहे ती म्हणजे जी करूळ घाटात जे धबधबे आहेत ते धबधब्यांचा आनंद हा पर्यटकांना घेता येणार नाही। कारण जानेवारी महिन्यापासून या घाटमार्गाचं काम सुरू असल्यामुळे हा घाटमार्ग वाहतुकीला बंद आहे। त्यामुळे जे पर्यटक आहेत जे दरवर्षी या घाटात पर्यटनासाठी धबधब्यांचा आनंद लुटण्यासाठी येतात त्यांचा कुठेतरी यावर्षी हिरमोड होणार आहे। मात्र आपण जर या पर्यटकांना एक आणखी एक बाब म्हणजे आनंदाची बाब सांगू शकतो की जी भुईबावडा घाट मार्गात देखील अशाच प्रकारचे चांगले धबधबे आहेत त्याचा देखील तुम्ही आनंद लुटू शकता। तसेच ज्या ठिकाणी आम्ही आता आहोत हे करूळ चेकपोस्टपासून अगदी 1.5 किलोमीटर अंतरावरचा हा धबधबा आहे। येथे देखील तुम्ही येऊन आनंद लुटू शकता। त्यामुळे पर्यटकांनो अवश्य कोकणात या। कोकणातल्या या पर्यटन स्थळांचा आनंद घ्या। कॅमेरामन साहिल बागवेसह मी श्रीधर साळुंखे, कोकण 7 लाईव्ह, वैभववाडी। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।